वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यातील वनोजा इथं रात्री वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आणि त्यामुळे पपई उत्पादक शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय। जोरदार वाऱ्यामुळे शेतकऱ्यांनी शेतामध्ये लागवड केलेली पपईची झाडं उन्मळून पडलेली आहेत। फळबागांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय। यामुळे पपई उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे। तर मंगरुळपीरमध्ये मोठं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं। वनोजा भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला आणि त्यामुळेच पपई बागाचं मोठं नुकसान झालेलं आहे। अनेक झाडंही उन्मळून पडलेली आहेत। त्याच्यामुळे शेतकरी आता पुन्हा एकदा आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे। पपई उत्पादक शेतकऱ्यावर आता मोठं संकट आलेलं आहे। गेल्या काही दिवसांपासून बळीराच्या पावसाची वाट पाहतोय, मात्र काल झालेल्या मुसळधार पावसामुळे त्यानं लावलेलं पीक हे उद्ध्वस्त झालेलं आहे।